कोलंबी मसाला कच्चे केळं घालून 1 वाटा मोठी कोलंबी, 1 कांदा, ओले खोबरे, आलं लसूण बारीक चिरून आणि 1 कच्चं केळं घेतलं आहे, मोठंवालं होतं, 1 घेतलं आहे आणि चिंच भिजवलेली, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची 1, 2 ते 3 चमचे कडकडीत तेलात हिरवी मिरची, आलं लसूण छानपैकी परतून घ्यायचं आहे. चमचमीत मस्त मालवणी डिश आहे. मालवणी याच्यामध्ये कोलंबीमध्ये कच्चे केळे, वांगे, बऱ्याचशा भाज्या टाकून कोलंबी बनवली जाते, शेंगा टाकून, आणि अप्रतिम लागतं. कच्चं केळं घालून तर खूपच मस्त लागतं. बटाटा घालतो ना, त्याऐवजी कच्चं केळं घालायचं. फोडणीमध्ये कढीपत्ता, कोथिंबीर छान असं परतून घ्यायचं. कच्चं केळं शिजायला थोडा वेळ जातो. तुम्ही अख्खं कुकरला 2 शिट्या मारून शिजवून घेऊ शकता किंवा असं मसाल्यामध्ये पण शिजवू शकता. मसाल्यातही शिजतं. आता ते छान कांदा टाकून गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. मालवणी मसाला आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. मीठ कांद्यामध्ये, मिठाने कांदा छान असा परतला जातो, खमंग ट्रान्सपरंट होतो आणि गुलाबी रंग छान येतो त्याला. हळद पाव चमचा, मालवणी मसाला 1-1.5 चमचा, 1 सुकी मिरची तुकडे करून घातली फोडणीमध्ये. परतल्यावर एक छान असा हिरवी मिरची, सुकी मिरची टेस्ट छान येते. त्याच्यानंतर कच्चं केळं घालून छान एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले छान केळ्याला कोट झाले पाहिजेत आणि नंतर ते वाफवून घेणार आहोत आपण वाफेवरती चांगलं शिजेपर्यंत. तोपर्यंत कोलंबी नाही घालायची. वरती झाकणामध्ये पाणी ठेवून वाफवून घेतलं आहे, तेच पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं, गरम पाणी. आणि केळं छान असं शिजलं आहे का बघूया. केळं शिजल्यानंतर कोलंबी घालून अगदी नावाला 2 मिनटं शिजवायचं आहे. कोलंबी जास्त शिजवली की वातड होते, आतलं मॉइश्चर निघून जातं. त्यामुळे अगदी नावाला 2 मिनटासाठी किंवा 1 मिनटासाठी शिजवून घ्यायची, म्हणजे कोलंबी चवीला छान लागते. आणि मासे लवकर शिजतात, कोलंबी लवकर शिजते. ओव्हर कुक नाही काय करायचं. केळं शिजावं लागतं म्हणून ते झाकण ठेवून आपण शिजायला ठेवलं आहे. आता कोलंबी घालून छान असं परतून घ्या. चवीला इतकं अप्रतिम लागतं ना, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, नुसत्या राईसबरोबर पण तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. खोबरं घातलं आहे ओलं. खोबरं अंदाजाने तुम्हाला आवडत असेल, कोकणात भरपूर घातलं जातं आणि त्याची चव अप्रतिम असते. कोथिंबीर भरपूर, चिंचेचं आगळ वापरते. तुम्ही 1-2 कोकम घातलं तरी चालेल. टॉमॅटो नाही वापरत आहे, टॉमॅटोने त्याला गोड चव येते, म्हणून मी टॉमॅटो अवॉइड केलं आहे. आणि छान आता एकजीव करून अगदी 2 मिनटासाठी मी त्याला वाफ काढून घेणार आहे, की आपलं तयार आहे प्रॉन्स मसाला विथ रॉ बनाना, कोलंबी मसाला कच्च्या केळ्यातून, मालवण स्पेशल डिश. गार्निशिंग कढीपत्ता, कोथिंबीर.